अशी व्हिडिओ बनवली पाहिजे, ही जाम चालेल ना. हां हा बेस्ट का कंटेंट आहे, बनवायला पाहिजे अशी. हो काय आला मुतखड्याने वैताग दिला, जाम दुखते. मुतखडा माझा 20 mm चा होता. मग काय ऑपरेशन केला? ऑपरेशन ह्याला कवा पडला काय समजलं पण नाही. 20 mm चा आईचाच पडला. हो तुला पाडायचं आहे? हो चल गंमत दाखवतोय. हे बघ हे खड्डे बघ. हा ठीक आहे. हा बघ हा मोरचा बघ. हा ओके. हा बघलास? हा बघला. चल तुला अजून मोर दाखवतोय. चल. हा बघ हा तर हा एकदम डेंजर खड्डा आहे, हा यादच ठेवू. ठीक आहे. हा ठीक आहे चल. हा बघ हे बघलंच खड्डे. हा सगळ्यात मोठा खड्डा आपण बघ. अजून तुला ह्याच्याशी मोर गंमत दाखवते. हा चल झाले सगळे खड्डे बघून. हो झाले. आता ह्या खड्ड्यातनं तुला दररोज कमीत कमी 10 राऊंड मारायचे. ठीक आहे? 11व्या राऊंडला तुझा मुतखडा भर. आमच्या चिचांचा 25 mm चा आहे. 25 mm चा 50 mm चा मुतखडा पडेल. इतकं मोठं खड्डे जा घेऊन चिचन तुमच्या पाडू आपण बरोबर.